सकाळ दूध आणायला किती माणसं. काय येत काय नाही. या खाल्ला खाल्ला हवा. पप्पी घे त्याची पप्पी घे. 1 2 3. आणि वॉटरफॉल बघा केवढा मोठा आहे. बघा तुम्ही बघा. हे बघा बघा. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपण वेगळ्या चॅनल. आणि दिवस किती आहे? 33 नाही 34. तर आज गावी आपण. तर बघूया. हे बघा पाऊस पडतो एकदम मस्त, एकदम किती भारी वाटतंय. तर बघू आज जायचं आपल्याला एका ठिकाणी वॉटरफॉलला. जेवून दुपारी निघायचं. तर थोडं फिरून येऊ इकडे तिकडेच. दिवस चालू झालेला आहे. तर बघूया आता काय भेटू थोड्याच वेळात. आणि हा बघा आमचा नानू. हा बघा हायगर बाय हायगर. हा बघा इकडे गुजू. तो असतोच आपल्या गावच्या ब्लॉग मध्ये. बघायला लागेल. तर भेटूया आपण थोड्यात. हे बघा आम्ही सकाळ सकाळ दूध आणायला किती माणसं. गाडीला ब्रेकच नाही. बाबांना तिकडे ढकलाय. हे पाठ आव आव आव. काय येत काय नाही. या खाल्ला खाल्ला हवा. नवरात्राला अपराची शंकर माझा मसना. काय मित्रांनो जरा आलाय कंटाळा. तर आता आम्ही चालूय जरा. ताई भाऊजी पप्पा गेले जरा खेळला पिल्लूला घेऊन. तर आता आम्ही जरा चालूय जरा. बघूया इकडेच जायचं उद्या स्पेशल बनवायला. तर आणि ह्याचा व्हिडिओ तर आहे स्टार्टिंगला कसा धाम दिसे स्टंट मारवला. तर हे बघा गावाला काय वाटतंय. मस्त पैकी. काय बोलते उभी रील. ओके नान्या से हाय. नमस्कार. हा बघा हा व्हिडिओ काढायला एक्सपर्ट आहे. हसतो काय ते तुम्हाला दिसली नाही मस्ती. हे काय सर चिखल उडाला सोडल्यात पळत होता. दाखवायला पाहिजे होता कसा पळत होता. तर चला जरा बघूया. आणि जरा बायकोला जरा शॉर्ट साठी व्हिडिओ काढायचा उभा. थोडं पुढे जाऊन भेटतो. पाईप कसा आहे. हा घाबरलो मी पण घाबरलो बाई. म्हणून सांगोलीला काय भरलाय. खरंच जाऊया. खतरनाक पाईप भरलाय. गप्रे बाबा. पण किती पाणी का गप्प चाल गप्प चला बघूया खाली. इथून आहे बघूया ना. चल जाऊ. इथं जाऊया पुढे जाऊया. तिकडे जायचंय ना आता. मॅगी करायचा स्पॉट पण बघून येऊ. ये आधी बघून. अरे ते पाणी घाण आहे. पागल आहेस का? शेतातलं पाणी घाण थोडे घाण नाही ते. हा कुत्रा कोण आहे? हा कुत्रा कुठला आहे सांग. पहिला माहिती पाणलेला आणि सोडलेली हाच कुत्रा आहे. हा मागून काय येतोय आपला येतो. कुठला स्पॉट बघतोय? मॅगी आणि मॅगी नाही बनवायची भाई या टायमाला. वेगळं वरून तिथं बहुत चिकल आहे बाय. आवाज आहे खळा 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 खळा. लय भारी आहे ना. मस्त वाटत. हा आपण बघ एकदा तो तिकडं वर रे. तो आपल्या काजूच्या इथं. बघा आमचा एक गडी बघा असं चाललाय पुढे तो बघा. आणि इकडे मागून आम्हाला रस्ता दाखवतोय. घरी बसून कंटाळा आला. बोला जाऊया. नंतर आपल्याला जायचंच आहे वॉटरफॉलला. दादा हाच बोलतोय. पाऊस येतोय पाऊस. आपण छत्री उघड्या. वॉटरप्रूफ नाही का फोन. आहे पण रिस्क घ्यायची नाही.
कसं आम्ही फोन देतो, मानव पण घेतो फोन माझा हात. माझं तर सगळं येतं. कुठे हा काय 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 उडी मार मानव मार उडी मार. कुठे तुला दिसतोय? काढ मला छोटासा एकदम पिल्लू. अच्छा हा मी तिकडे. हे एकदम शुद्ध असं शेतातलं पाणी इकडे भात लावून झालेलं आहे. तर आता ह्याच्यात जरा आपण पाय डुबूया मस्तपैकी. हा या साईडने. काय अरे ते पाणी नाही का आत जातं मित्रांनो हा आवाज बघा. किती खोल आहे? हा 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 एकदम मजा. खळखळ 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 नुसता खळखळ खळखळ खळखळ. हा हा उभी उभी खेकडी पकडायला आले कशाला आले? पाणी गडूळ झाला. तो गेला आता. का ग सावल मला पकडता नाही. चांगले पकडे. थांब. रिक्स ना लेने गावा. अरे पडला. अरे त्याचा हेच तुटला. आंगडा तुटला. आईच्या गावात बघू दे ओ या वहिनी. अरे पाणी गडू केलं. आता तुटला. अरे पाणी गडू केलं तुम्ही. उघडा झाला तो. लांब व्हा. हा बघा अरे तो गेला बघ असं. चावला. काय चाललंय आपलं. चावतोय. हे आंगडा पकड भाई आंगडा पकड. हा भाई हे कुठे पप्पी घे त्याची पप्पी घे. एक नंबर आहेत बघा इथे मासे. हे बघा मासे बघा. पाणी पी. मासे आहे मस्तपैकी. पाणी हा उकळीचं पाणी. हा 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 हे मासा बघ केवढा आहे माळ्याचा भाय. हा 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 उकळीचं पाणी पिऊया. असं उभं राहायचं आणि गाय असं हा एक नंबर पाणी. तू हे बघ पाणी बघ काय भारी. छोटे छोटे घेऊन परत सोडले असते. अरे हे बघ पाल्याचे गणपतीला मोठे झाले असते खेकडे. असे नाही जगत ते. का नाही जगत? मासे घे इथं लावलं असं तर भेटले असते बरेच. एक मासा पकड ना. केवढा आहे पाणी कधी झालं. तर मित्रांनो आम्ही पुढे आलोय जरा बघायला की मासे आहेत काय. तर गुड्डू आमचा बोलतो हाय तर हा खोट्या पण भरपूर आहे. हा आहेत गाईच आहे. हा दिसतात ना बाई. ते बघ पुढे दिसत आहेत. बाटली काय तिथे शेवाल खाल्ली आहेत तरी आता बघा. काय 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 असं बोलते. बघ चलो गाय चलो. तुला साबण घेऊन येतो तो. कधी गणपतीला येताना. त्याला पाठवलेला फोटो. चला अजून एक भेटला. चल घेऊन चल. पिशवी का नाही आणली रे? अरे मला काय माहिती तू खेकडी पकडणार आहेस. नाही पिशवी नसते आणली भाय. जे आले नाही ते खूप मिस करतायत. हे नक्की आहे 100%. उद्या मला घ्यायला करू. हा ऍड मेन्शन ऑफिस बॉय. हा नुसतं ऑफिस. एक छत्री दे भाई. सर्व घेतलं. पटीत कुठून जायचं पण. मित्रांनो काय बोलणं या निसर्गाबद्दल आहे बघा. किती भारी वाटतंय. मन प्रसन्न. 2 दिवस का होईना मस्त वाटतंय. उद्या पण आपल्याला यायचंय पण त्या साईडला जायचंय. काहीतरी स्पेशल बनवूया व्हेज आणि नॉन व्हेज. ज्यांचा श्रावण आहे त्यांना व्हेज आणि ज्यांचा नाही आहे
यांना 100% आणि 200% नॉनव्हेज. तर वारा पण खूप सुटलेला आहे आणि आपल्या पाठी हा शेरू. अगो गो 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 छत्री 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 ए बाय. आणि आपल्या पाठी हा शेरू बघा. शेरू या काम काम चला या बघा आपल्या सोबतच आहे, कंटिन्यू सोबत आहे. तर कसं वाटतंय ऋतू? दुसरीकडे फिरायला जाण्यापेक्षा गावाला खूप छान वाटतंय. हा हा छोटस ओढा छोटीशी नदी पोहता येईच ना. मानवला काय वेळ लागले, नुसतं खेकडी पकडतोय. ब्लॉक लय मोठा होईल आपला, तर आता थोडं आपण थांबूया. ओके ढकल त्याला अंड्या. बाकी काय नाही रे, कपडे कमी आणले त्याला खड्ड्यात. मला ढकलू नको, मी लय मारेल. इथं भिजायला मजा यायची भाई. हा गुड्डू उभे आहेत काय खुब्या? ए भाई तू भिजू नको, तुला घरात एंट्री नाही, लय खड्डा आहे. नानू तर अर्धा जाईल पूर्ण. हे खाली हा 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 पाऊस गेला रे. पाय पूर्ण आत चाललंय. ए गौशी हा बघ हा बघ हा बघ दादा राख्यात हा बघ राख्यात हा बघ हा बघ हा बघ हा बघ कुठे गेला हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ. मस्तपैकी वांगी वगैरे टॅमॅटो वगैरे मिरची वगैरे केलेली आहे आईनी छान प्रकारे. तर आता चाललोय आम्ही रिटर्न घराकडे, कारण की आपल्याला जेवून जायचं आहे धबधब्याकडे. सुंदर असा धबधबा जो तुम्हाला मी दाखवतो खेडमध्ये कुठे आहे. बहुतेक जण गेलेत पण बहुतेक जण त्यातले नाही गेलेत. हा उद्या आपण जाणार ना वाड्याकडं. इकडे मला एक फोटो काढायचा. हा जाऊ मस्त्यावर भिजू आपण उद्या पण. मग तेच मला तो एक माझा फोटो काढ. कपडे काय वल्ले न्यायचे. अरे नेव वल्ले ट्रेन मध्ये विंडोवर सुकट टाकू. अरे मरू दे इकडे. तर चला आता घरी जाऊ जरा. हा आणि जेवून निघूया. कंटिन्यू आपल्या सोबत आहे, एक नंबर आहे डॉगी शेरू. चरण भाई देख इधर भी शेरू आहे हमारा. इथं पण शेरू आहे बघ आमचा. बघ कसा पाठोपाठ येतोय. तो रिस्क घेत नाही पुढे जायची, बोलतो तुम्ही पुढे चाला. बघ गेला रे, ऐकलं रे ह्याने, लगेच गेला पुढं. तर हे बघा उद्या इथंच आपल्याला यायचं आहे आणि खायचं आहे. हो ताईने खूप मिस केला पण. मजा आली मजा आली. कसं वाटलं ऋतू? भाऊजा असं डायरेक्ट खाली हे पडतंय, मी इथंच थांबतो जावं बोलले असते. छत्री द्या छत्री द्या. इकडे एक मोठा खेकडा, इकडे छोटाशी आणलेलं. बघू आता काय लपडा होतं त्यांच्यामध्ये. तो पण घाबरतोय आपण घाबरतोय. तो बोलतो आधी तू ये, तो बोलतो तू ये, तो तू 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 तू. अरे हा बघतोय इकडनं. हा सांगतोय मी. ए आबे दाबे माझा आहे. निघालेलो आपण हिडन वॉटरफॉलला. हिडन वॉटरफॉल बघा. आता मानव दोघं जण गेलेत बाईकवर. दोघं जण गेले बाईकवर आणि या वहिनी जॉईन झाल्या. त्यांना पाठी बसायचंय म्हणून पाठी गेले. आणि हे बघा हे दोघं जण बघ. लागल पप्पू असं तुला. मला तुला स्टँड लागतोय. मानव काय बोलायचं का? बोल वॉटरफॉल ना. बस हात दाखव संपला इथे. पाठी दे ना ऋतू, एक मोठी पिशी पाठी दे. हा फोन राहू दे हातात. वहिनी पिशवी काय नाही पाठी. हा तर चला मस्तपैकी हिरवळ. पाऊस पण थोडा थोडा चालू आहे. चालेल ओके. हे गुड्डू मोबाईल मध्ये दिसतंय तू सगळं काय करतो ते बघ लॉक मध्ये. चला स्टार्ट. हे धक्का.
हे दोघे इकडूनच गेले का पाणी? नाही हे बाळा आहे. असा रोड वाटतोय बघ एकदम एक पाऊस नंबर. आहे. काय नाही जायचं. हे बघा हे आता ह्याच्यातनं दिसतील व्यवस्थित. पण ह्याने झूम नाही केला हे त्याच्यामुळे आपण सेल्फी काढूया बस. बापरे. सेल्फी काढूया चला. हा वहिनी दिसताय का? इकडे करा. हे इकडे बघे नानू. फोटो काढूया आपण. पिल्लू इकडे बघ. तिकडे बघ. तिकडे बघा. चला चला फोटो काढूया. उभा राहा नाही तर. दिसताय का? हा गाणं चला. 1 2 3 5 मध्ये घेते ना असं वरतून घ्यायचं. हा 1 2 3 अरे एक साइड ना 1 2 3 दोघांचा वेट चालू आहे पप्पांचं आणि भाऊजींचं. उद्या बोलूया ना. वाय आज नको. आईला मारायचं नाही बांधून ठेवले आमच्याकडे आलास की. हा बघा आमचा मंकी बघा. घरातला मंकी बघा. हा बघा कसा लटकतो. साईडला वगैरे कुठे गेला. वा फोन पण नाही लागत आहे. वेटिंग चालू. कुठला 3 वाजून गेलेले आहेत. आम्हाला धबधब्यावर जायचंय आणि धबधब्याचं पाणी इकडे येतं वाटतं. तर अजून हे दोघं जण बाईक घेऊन येत आहेत खेडवर. एवढा टाइम लागतोय. आम्ही रिक्षा घेऊन पोचलो तरी पण आलं. हो येतं काय हो समजत नाही. गाडी आली. एक गाडी आलेली आहे. याला फोन कर लवकर. गाडी जायच्या आधी. तर बघा मस्त असं पाणी खळखळतं निढळतं एकदम वाहतं पाणी. हा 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 अजून काय पाहिजे. कोकण स्वर्ग. बघा बघा फोनवर बोलतो. हा बघा हा बघ हा बघ आपला ब्लॉग पडणार आहे बोलतो. हा बघ या ब्रिजवर बघा. हा बघा आता बोलतोय. अरे यार हे कधी येणार यार. नदी बिदी. हा बघा मुताळा गेला बघा. नाण्या का बोलतो नाण्याने तिथंच काम 25 केलंय. ज्याच्यासाठी थांबलो तेच पळाले. अरे कुठे गेले काय रे. धरणाच्या वेगळ्याला आम्ही भिजत नाही ना. मानव कुठे बसलेला माहिती आहे का तुला. पाऊस पण आलेला आहे. हा हा हे बघा निसर्गरम्य कडक. हा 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 काय ब्लॉग लय मोठा होणार आहे एकदम कडक. पण सगळ्यांनी बघा मोठा ब्लॉग होणार आहे सर्वात. ओके स्पीकर पाहिजे होता रे वा. तर मस्त पळत गेलेले आहेत. पाऊस पण एकदम जोरदार असा आलेला आहे. हा मस्त आला होता फोटो. कोणाचा आहे. हा काय काढलं काय हा एक काम करूया आपण. हे कुठे गेले राईटला. मग ते कुठे गेले तिकडं. बरोबर आहे. अच्छा हा इकडून सरळ जायचंय. केंडवाडी. हा केंडवाडी. ते बघ आता मागून करताय बघ. एक दुकान आहे कोणतरी त्याच्या बाजूला. आता वडापावचा स्टॉल आहे काय. ते बोलत होते भाऊजी बोलत होते. वडापावचा स्टॉल पण आहे तिथं. त्या बस स्टॉपच्या इथून आतमध्ये या. सरळ सरळ ह्या रोडला बघू अजून किती टाइम आहे.
बाबूला संध्याकाळला शिकला भाजी आहे सरळ आतमध्ये यायचं. केक केक हॅपी बर्थडे. वजा ठेवला नाही भरून आपण कुठे गेले रे हे कुठे गेले? इथे टर्न आहे तो नाही करायचा, इकडं सरळ वर जायचं. हा वरतीच गेले असतील. असा हात चढण आहे तो बऱ्यापैकी चढायचा इथून वर. गाडी आता बघू कुठपर्यंत जाते. मला वाटतं आता आपण जवळजवळ पोहोचतोय. हा आला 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 आला. हाय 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 आलो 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 आलो. हा बघा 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 इकडे पण गेला. हा हो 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 मला वाटतं राईट साईडच असेल वाटतं. हा बघ गाड्या लागल्यात गाड्या लागल्यात. हा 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 धबधबा आला बदा बदा. हा बघ इकडं इकडे उतरू. चला फायनली आलो आहे. हे बघा इथून इकडे जायचंय. हे बघा इकडे जायचंय. इकडे मस्तपैकी इकडे जायचंय. हे बघा आधी पण भारी आहे रे. हे जे वाफ येतात ना उलटे भारी वाटत. इकडून आलात इकडे हा बोर्ड आहे इकडे जायचं. तिकीट ठेवायचं का मोबाईल भाऊजी? हा टाक टाक टाको टाको. चलो हे पाणी बघ. हे बघ हा इथे लावा आपल्या गाडीच्या इथं. अरे इथून नाही. हा हा हे बघ पाणी पिलू. चला चला वरती चला. हे चला चला वरती चला. हा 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 हे बघा फायनली इकडे धबधबा आहे. हो हो केवढा आहे बघा. हा हा धबधबा बघ. चला जवळ जाऊ. मानव हे मानव मानव चप्पल कुठे? चप्पल नको लागेल ना पायाला. पायाला लागत नाही खाली. चला चला सगळी जागा ते येणार. तिकडे फोन आहे इकडे पाईप पडेल. मामीला हाय कर. हाय पिलू. मामीला हाय कर. हाय कर हाय कर हाय कर हाय कर. मामीला हाय कर. हाय पिलू हाय कर हाय कर. हॅलो तुझी कंबर करा. तुझी कंबर एक नंबर. कुठून फिरून येऊ काय? गरम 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 चाय गरम चाय गरम चाय गरम पाणी गरम पाणी गरम बिर्याणी गरम मामा गरम मामा गरम. पाणी पाणी चाहिए. इकडनं इकडनं गेला गेला शिव गेला शिव गेला. जायचं पडून पाण्यात. काय तुम्ही नका जाऊ तिथे. अगे बाई तिथे नको जाऊ. ते वर कसं टाकलं माझं लक्ष. अरे वाटतं त्याला अगं भिजतंय का ते.
चष्मा पण तसंच आणला नाही. काय बोलशील? चष्मा हाऊस जाईल. चष्मा लोक जायच्या आधी तिथे होईल आता निघायला पाणी वाढल्यावर. अरे कमरेपर्यंत जा ना. अरे बाबा इथे वाटते ते पाणी खेचते आतमध्ये. इथे पण पाणी वाढलं मग पाणी आता बेकार असतं माहितीये. कमरेपर्यंत ठीक आहे. ए बंटी छत्री कुठे घेऊन चालला तो? करत होते ना दगडीची पण आणि हा नको. उतरायला कुठे नाही. उतरा जमत नाही. ऐकणारच नाही तो. तिथं मस्त आहे पिल्लूसाठी. मला घे ना. मला तिथे पण अरे साईड माझा माझा उभा उभा माझा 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 उभा उभा उभा. चप्पल निघाली पायातून. पाणी वाढलं पाणी वाढलं. कुठे मी कुठे आहे कुठे इकडे मजा करून झाल्यावर आम्ही जरा आता जातो. तिथं पूर्ण एम्प्टी झालेले आहे. पहिला आम्ही जाऊन आली होती. पण गर्दी होती पाय गर्दी होती. मी पण उतरलो होतो पहिलं. मी पण उतरलो होतो पण ह्यांना थोडी इथं एन्जॉयमेंट केली. तर आता आम्ही चाललोय वरती परत. तर हा वॉटरफॉल आहे शिवतरला रोडच्या बाजूला आहे बघा. पार्किंग इथं पाठी आहे. जास्त कोणाला माहिती नाही. आणि हा वॉटरफॉल बघा असा आहे. मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवला पण पब्लिक होती. आता फक्त आपण स्वतः असू. पाणी जरा जास्त आहे तर आलात काळजी घ्या.
एवढंच बोलेन. मस्त असं पाणी आहे हे बघा इथे पण, आणि छोटे छोटे मासे इथे आहेत, खेकडा पण पळाला आहे. चला तर फोटो काढायला आम्ही परत चाललोय. एन्जॉय तर केलेला आहे. आणि वॉटरफॉल बघा केवढा मोठा आहे, बघा तुम्ही बघा, हे बघा बघा वाह, काय नाही, कोणच नाही आता, कोण जरा आम्ही उतरून आता फोटो काढूया मस्त पैकी. वाय हा बघा पहिलाच गेलाय बघा, मस्त पैकी धबधबा. चांगल्या बोले ही कोले बेकार शी चांगला बोले. या इथं इथं लवकर एक आणि नंबर लावा, फोटो काढण्यात येईल, लवकर इकडून या. थोडासा इरम कसला आहे बघा, हे बघ कुठे चालले काय, तिथं जाऊन लय खोट आहे, तिथंच यांना काय ताण लागले, एवढं पाणी आहे निसर्गाचं तरी हे पाणी पित आहेत. हा यांचं पाणी बघा काय चाललंय बघा, हा बघा इकडे करतोय, याला फोटो काढायची घाई. इकडे पप्पा गुड्डू काय काय चाललंय यार, फक्त आपलंच राज्य आहे इकडं. हे बघा आंघोळ बघा. ओ बाबूराव, हे बघ हेरापरी मधले बाबूराव. फोटो काढून आल्यावर नाही आले, चांगले आले. अरे काय पाण्या पाण्या पाण्या, एक नंबर. चला मजा आली मजा आली मजा आली. काय भिजले नाही तुम्ही, काय बरोबर नाही. ए पाय सरतो इकडनं या. ए मम्मी पप्पा तिला पकडावं, छत्री पाऊस नाही जरा बंद केलं सगळं. तर चला आता थोडा काहीतरी आपण नाश्ता करून घेऊया, चटपटर खाऊया. फोटो बिटो काढून झालेले फोटो एकदाच टाकणार. हा उद्या आपण जाणार आहे ना तिकडे झोपायला. कुठं? हा तेव्हा पण भिजायचंय कुठं? अरे शेतात आपण गेलो ना आज पटी, तिथं मी आता बसणार आहे, तिथं गेल्याशी फोटो काढला होता ना. तर आता काहीतरी खाऊया आणि घराकडे स्थलांतरित होऊया. आणि 4:30 वाजून गेले, 5 वाजता झाले मला वाटते. आला तर या, पण काळजी घेऊन या व्यवस्थित एकदम. हा तेव्हा इथं एन्जॉय झालेलं आहे. कोण मला काही दिसत नाही. जवळ कुठं पकडलाय हे बघा, कुठं खेकडा पकडलाय बघा. आता घरी पोहोचतोय, फुल पाऊस आहे आणि आम्ही हे बघा अशा प्रकारे भिजतोय. काय हे फालतू हे बघा खेकडा. ये तर मित्रांनो दिवस 33 पण संपलेला आहे. तर भेटू उद्या. शुभरात्री. काळजी.